इंग्रजी शब्द व सिंपल वाक्य मोठ्याने बोला. ध्वनी शब्द मोठ्याने बोलून पाहू. कॅट, कॅन, कॅप, मॅट, मेन, मॉप, पप, पुट, पॅट, डॅड, डिप, डेन, बन, बेड, बिन, नॅप, नो, निब, टब, टॉय, टिन, सिट, सो, सिप. आता या चित्रांसाठी शब्द सांगा. याचे उत्तर आपण नेक्स्ट लेसन मध्ये पाहूया. 10 चित्र आहेत. या चित्रांसाठी सिंपल वाक्य बनवायचा प्रयत्न करा. या 6 चित्रांचे उत्तर आपण नेक्स्ट लेसन मध्ये पाहूया. आता सिंपल एक अनेक शब्द मोठ्याने बोलून पाहू. एक म्हणजे वन आणि अनेक म्हणजे मेनी. वन बॅट, टू बॅट्स, bat, bats, car, cars, pot, pots, net, nets, log, logs, mop, mops, tub, tubs, pen, pens, nut, nuts, tap, taps. आता या प्रश्नात चुकीचे ध्वनी शब्द ओळखा. पहिला प्रश्न, बिग फिग लेग पॅट. चुकीचा शब्द ओळखा. ऑक्स, टॉय, बॉक्स, फॉक्स. मॉप, टेन, कॅन, पिन. मेट, रॉट, हिप, पिट. गॅप, कप, सिट, लिप. Did, fin, bad, red. Van, rub, tub, bib. आपण 3 नवीन ध्वनी शब्द बोलून पाहूया. स, ह, याची ध्वनी आहे श. क, ह, याची ध्वनी आहे च. व, ह, याची ध्वनी आहे व्ह. तर श ध्वनी चे एक्झाम्पल्स आहे शार्क, शार्प, शेड. च ध्वनीचे एक्झाम्पल्स आहे चिप्स, चिन, चॉप. व ध्वनीचे एक्झाम्पल्स आहे हू, व्हॉट, वाय. नेक्स्ट लेसन मध्ये भेटूया आणि या लेसन मधले जेही प्रश्न होते त्याचे उत्तर पाहूया. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंट्स मध्ये आपले उत्तर लिहून पाठवा.